काय रे, व्हिडिओ बघत? भिया नका, मी आज मेले कोणाचं वाईट करून. कोण तू? अरे अजून वळखांक ना मका? लहानपणापासून माझ्या सावळेन बसलंय, खेळलंय, आता माका विसरलंय. तू? हय मी. इतकी वर्षा मी वगी रावलं, पण तुम्ही माणसांनी आमचे इतको अन्याय केला. तुमच्या गरजे खातीर तुम्ही ह्या झाडांचो, आमच्या झाडांचो फक्त उपयोग केल्या. विकासाच्या नावार माणसान आमचे बळी दिले. आम्ही वगी रावलो. तुमच्याकडे केव्हाच काहीच मागा, फक्त दीत रावलो तुमका. तुम्ही त्याचा भान दवरूंक ना, आमका मारीत रावले, कापीत रावले. एक साधू विचारही करून ना. तुमचा जीवन आमचेच अवलंबून असता ह्या तुम्ही विसरल्या. अशेच तुम्ही आमका नष्ट केल्या जाल्यार ते बाबडे पक्षी, प्राणी वयतले खंय? खंय घर बांधतले, खंय खातले, ते बाबडे खंय जगतले? आज तुम्ही त्यांची घरा उद्ध्वस्त करतल्यात आणि फाल्यां तुम्हीच बोवाळ घालतल्या की आमच्या गावात वाघ येता, हत्ती येता. ना ना, ते तुमच्या गावान येणार ना. तुम्ही त्यांच्या घरान तुमचो गाव केल्या, जंगल कापून शहर बांधल्या. आता ते बाबडे वयतले खंय? जेव्हा तुम्ही झाड मारता तर फक्त झाड नसता, एक जीव असता. इतकी वर्षा जगलेलो जीव असता. त्या एक घर असता, एका पक्ष्यांचा, एका प्राण्याचा. एक झाडच असता जा तुमका जगपाक मदत करता. तुमका जीवन, अन्न, पाणी ह्या सगळ्या कोणामुळे मेळतात ह्याचो तुम्ही बारीक विचार करणार ना. जेव्हा तुमका याची जाणीव जातली तेव्हा तुमका जाग येतली. हो निसर्ग जेणे तुमका जन्म दिला, वाढवला, इतकी माया केली, तर तुम्ही विसरल्या, स्वार्थी झाल्या, स्वतः हुशार समजांक लागल्या. पण या दौरा ह्या निसर्गान जर ठरयला जाल्यार तुमका माणसांक नष्ट करपाक वगत लागचो ना. आता बघलंय मरे आमच्या गोंयात काय चाललं का? हय, ते 3 प्रोजेक्ट. होय,
विकासाच्या नावार हजारो झाडांचे संकट इला. त्या भागान रोवपी प्राण्यांचे, झाडां रोवपी पक्ष्यांचे संकट आसा या. त्यांच्या सगळ्यांच्या जीवनात माणसान इतकी कमी किंमत दिवपाची कित्याक? ते मुके प्राणी म्हणा, त्या मोल्याच्या जंगलात 721 तरेची झाडा, 235 तरेचे पक्षी आणि 70 जातीचे प्राणी वावरतात, जगतात. गोयातला एकमेव असा मोठा जंगल कायच संकटान आसा, उद्ध्वस्त जावच्या वाटेर आसा. पण मी एकटो काय करू शकतो? ना, तू एकटोच न्हू, असे खूप जण असत ज्यांच्या वांगडा झाडां बोलतात. ते निसर्गाक वळखतात, ते निसर्गाचे प्रेम करतात. त्यांच्या वांगडा तू एक जा, त्यांका मदत कर. ह्या काय सल्ला तेचेर आवाज उठव. तुझ्याकडे जाता तसा तू लोकांक कळय की ह्या संकट खूप भयंकर असा. तू निसर्गा खातीर आवाज उठय. तू एक गोंयकार, तू तुझो गोवा वाचय.